सतत टीका करणाऱ्यांना जनतेने उत्तर दिलंय। अशीच टीका सुरू राहिली तर शिवसैनिक आक्रमक होतील असा इशारा उदय सामंत यांनी संजय राऊत यांना दिलाय। पाहुयात नेमकं काय म्हणालेत आमदार उदय सामंत। की एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन टीका करणं फार अयोग्य आहे। प्रत्येकाची वेळ येत असते हे प्रत्येकाने समजून घेतलं पाहिजे। एका माणसाला तुम्ही किती त्रास देणार आहात टीका करून, हा देखील एक प्रश्न आता महाराष्ट्राच्या जनतेसमोर उभा राहिलेला आहे। आणि मला वाटतं की एकनाथ शिंदे साहेबांवर टीका टिप्पणी करण्यापेक्षा आम्ही मतं दिलीत, संजय राऊत साहेबांना आम्ही मतं दिलेली आहात, आम्ही कुठेही गद्दारी केलेली नाही। परंतु एकनाथ शिंदे साहेबांवर कायमस्वरूपी वाईट भाषेमध्ये बोलत असताना त्यांची प्रतिमा अजिबात कमी होत नाहीये, त्यांची प्रतिमा उलट मोठी होते। कशा पद्धतीने एका सर्वसामान्य माणसाला त्रास दिला जातोय रोज सकाळी उठून हे महाराष्ट्र बघतोय। मला असं वाटतं की जनतेने दिलेला जो कौल आहे, ह्यांना जे घरी बसवलेलं आहे त्याचं आत्मचिंतन त्यांनी पहिलं केलं पाहिजे। अंबादास दानवेंनी काल जी प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे की काँग्रेस बरोबर आल्यानंतर अडचण निर्माण होऊ शकते, म्हणून आम्हाला स्वबळावर उभाटायला लढलं पाहिजे, त्याचं उत्तर द्या ना। एकतर्फी एकनाथ शिंदे साहेबांना टार्गेट करणं, मला असं वाटतं की महाराष्ट्रातली जनतेनं याचं उत्तर दिलेलं आहे आणि भविष्यामध्ये देखील जर शिवसैनिक आक्रमक झाले तर त्याचं उत्तर देऊ शकतात। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा